नमस्कार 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 मित्रहो, तुम्हा सर्वांना माझा अत्यंत प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा नमस्कार। मी जितेंद्र जोशी पुन्हा एकदा तुमच्या समोर घेऊन आलोय तोच जुना तरीही नवा असा चिरतरुण कार्यक्रम ज्याचं नाव आहे तुफान आलाया। दोस्तो, महाराष्ट्राला हे तुफान काही नवं नाही, म्हणजे तुमच्या आमच्या परिचयाचंच हे तुफान आहे। सत्यमेव जयते फार्मर कपचं हे तुफान आहे। या तुफानानं मागील वर्षी महाराष्ट्रात चांगलाच धुमाकूळ घातला। शेतीचं क्षेत्र ढवळून काढलं। नव्या रंगाची, नव्या ढंगाची शेती हे तुफान घेऊन आलं। गटशेतीच्या रूपानं एक नवी पहाट घेऊन आलं। दोस्तो, गटशेती असं जे आपण म्हणत असतो, पण नेमकं गटशेती म्हणजे काय असतं? एक शेतकरी गट म्हणजे नक्की असतो तरी कसा? व्यवसायासाठी माणसं एकत्र आली की त्यांच्यातला व्यवहार हा कोरडाच राहतो की त्याला पाझरही फुटू शकतो? मतं जुळली, हितं जुळली तर मनही जुळतात का? चला, गटशेतीच्या या नव्या पर्वाची सुरुवात करूया। गट म्हणजे नक्की काय असतं हे पटवून सांगणाऱ्या एका दिलदार गोष्टीने। खुलताबाद तालुक्यातील घोडेगावच्या महिलांनी सत्यमेव जयते फार्मर कपचं प्रशिक्षण घेतलं आणि गावी परतून स्थापन केला 14 महिलांचा जिजाऊ शेतकरी गट। गट तयार झाला आणि वेळ आली येऊ घातलेल्या हंगामासाठी बी बियाणं खतांच्या निविष्ठा खरेदीची। सगळ्या महिला आम्ही पहिले नियोजन केलं की एकत्र यायचं आपण आणि बियाणं खरेदी करायचं, म्हणजे आपलं जे बियाणं जास्त पैशात भेटणार ते कमी पैशात थोडंसं आपल्याला भेटेल। एकत्र निविष्ठा खरेदीसाठी पैशांची जुळवाजुळव सुरू झाली। थोडे जर साचले राहते महिलांचे पैसे, काही थोडेफार ते काही घरच्यांकडून घेऊन असे पैसे जमा केले सगळ्यांनी। सगळ्यांचे पैसे गोळा झाले आणि एकत्र निविष्ठा खरेदीतून बचतही झाली। म्हणजे ती बियाण्याची बॅग 850 रुपयाला होती, पण आम्ही सगळ्या गटानं एकत्र खरेदी केलं ना, त्याच्यामुळे आम्हाला एक बॅग 780 रुपयाला मिळाली। सुरुवात दमदार झाली आणि मग गटाने एकत्र येऊन एकमेकांच्या शेतात मोठ्या उत्साहाने इर्जिक करायला सुरुवात केली। परंतु इर्जिक करताना नेहमी स्वतः हसणाऱ्या आणि सगळ्यांना हसवणाऱ्या गटातील एक सदस्य नंदाताई एकदम गप्प आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलं। आम्ही सगळे पुढे चाललो आणि त्या मागच राहिल्या। म्हटलं, तुम्ही तर आमचं एक हसरं व्यक्तिमत्व आहे आणि तुम्हीच आम्हाला असं करता, तुम्ही आम्हाला रोज हसवता, तुम्ही आज काही बोलणंच नाही। मग काय झालं, आम्ही परत विचारू लागलो पण ते सांगणच नाही। नंदाताईंच्या उदास होण्यामागे एक कारण होतं। नंदाताईंच्या घरची परिस्थिती जरा नाजूक होती आणि म्हणून एकत्र निविष्ठा खरेदीच्या वेळी त्यांच्या समोर मोठा प्रश्न निर्माण झाला होता। माझ्याकडं पैसे नव्हते। पैसे नसल्यामुळं मला असं माझ्या मनाला जास्त हे व्हायचं की बा आपण सगळ्यांचे पैसे येतील पण आपल्याकडं काहीच त्याचा चाळच नाही पैशाचा। त्याच्यामुळं मला असं कोणाला काही सांगा वाटलं नाही। त्यांना आणखीन आपली परेशानी दाखायची म्हणल्यावर बोझ झाल्यासारखं वाटतं, तसं ओझं झाल्यावानी। मग पैशांचा प्रश्न स्वतःच सोडवण्यासाठी नंदाताईंनी एक निर्णय घेतला। मी काय केलं, मग माझं हाव म्हणले आपले कानातले नेऊन बँकेत टाकून द्यायचे। त्याला खत बियाणं काय लागणं आपल्याला ते पूर्ण आपण तेवढ्या पैशामध्ये घेऊ शकतो। ही गोष्ट इर्जिक करतेवेळी नंदाताईंनी लपवून सुद्धा जेव्हा सगळ्यांच्या लक्षात आली तेव्हा गटातील सदस्यांचा ऊर दाटून आला। जेव्हा आम्हाला कळलं, सगळ्यांनाच वाईट वाटलं की म्हणजे यांनी दागिने गहाण टाकले, मग आपल्याला खताला पैसे आणून दिले, त्याच्यामुळं मग थोडं वाईटच वाटलं। आम्ही म्हटलं, तुम्ही असं करायच्या अगोदर आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही तुम्हाला मदत केली असती। आम्हाला सर्वजणींना खूप वाईट वाटलं। अशातच गावात फार्मर कप अंतर्गत माझा गट माझं कुटुंब हे प्रशिक्षण झालं आणि त्यामुळे गट आणखी घट्ट जोडला गेला। त्यामध्ये आम्हाला कळालं की आपण एकमेकांची मदत करायला पाहिजे। या मदतीने आपलं फार आपण पुढे जाऊ शकतो, दूरदृष्टी ठेवू शकतो। जसं आपल्या म्हणजे आपल्या परिवारामध्ये आपल्या एखाद्या सदस्याला काही म्हणजे अडचण येते तर मग आपण त्याची मदत करतोच ना, तसं या गटाचाही आपण परिवारासारखं राहिलं तर मदत होऊ शकते। आणि मग या गटाने काहीही करून नंदाताईंचे दागिने बँकेतून सोडवून आणायचेच असा पक्का निर्णय घेतला। मग आम्ही हिशोब लावला सगळ्यांना का किती पैसे होत्या। मग समजा 1384 रुपये प्रत्येकीला येत होते ते पैसे। आम्ही याच्यावर हिशोब केला तर सर्वांनी मिळून पैसे गोळा केले आणि नंदाताईंच्या हाती सुपूर्द केले।
सगळ्याजणी मिळून आम्ही त्यांना पैसे दिले का तुम्हाला समजा तुम्ही इतकं सोनं ते तुमचं सोनं सोडून आणा, आम्हाला चांगलं नाही वाटलं म्हणलं. मग त्यांनी काय त्यांना एकदम म्हणजे इमोशन म्हणजे असं हे झालं त्या भावनिक एकदम. सगळ्या बहिणींनी सगळ्यांनी पैसे दिले, इतक्या खुश झाल्या त्यांचं चेहरा पाहून आम्हाला सुद्धा इतका आनंद वाटला ते सांगता येणार नाही, इतका आनंद वाटला. मग काय, गावातलेच गटाचे सहकारी ज्ञानेश्वर भाऊ नंदाताईंना घेऊन लगेचच बँकेत गेले आणि त्यांच्या कानातले झुब्बे सोडवून घेऊन आले. चांगलं वाटलं की बा आपल्याला आपल्या जीवाचं कोणतरी आहे आणि आपल्याला आपण ह्या गटात गेलो तर मैत्रिणी, आई, बहीण हे सगळं काही भरून निघल्यासारखं वाटलं. जिजाऊ महिला शेतकरी गटाने एक गट म्हणजे नक्की काय असतो हे फक्त अगदी पक्क समजूनच घेतलं नाहीये, तर याचं एक अस्सल उदाहरणच अख्ख्या महाराष्ट्रासमोर सादर केलंय. जिजाऊ गटाच्या या महिलांना माझा साष्टांग दंडवत. तुमच्यातली ही माया, ही प्रेमाची भावना अशीच फुलत राहू दे, तिला गर्द हिरवी पालवी फुटू दे, ही ईश्वराचरणी आणि निसर्गाचरणी प्रार्थना. 2022चा महाराष्ट्राचा शेतीचा हंगाम हा अशाच एकतेच्या, आपुलकीच्या भावनांनी ओथंबलेला हंगाम होता. शेतकऱ्याच्या एकत्र येण्याचा, अनेक संकटांवर मात करत विजयी होण्याचा तो मंतरलेला काळ होता. हा विजय नक्की किती मोठा होता? एकत्र येऊन आपल्या शेतकऱ्यांनी किती उंच भरारी मारली होती पाहूया. 2022 मध्ये महाराष्ट्राच्या शेतीत एक नवीन प्रयोग सुरू झाला. आला सत्यमेव जयते फार्मर कप. एकजूट, ज्ञान, श्रमदान या आधारस्तंभांवर गटशेतीची एक अनोखी स्पर्धा. महाराष्ट्राच्या जनतेने या स्पर्धेला उदंड प्रतिसाद दिला आणि 39 तालुक्यात तब्बल 1,500 पेक्षा जास्त शेतकरी गट तयार झाले. आजवर एकट्याने शेती करत असलेले विखुरलेले शेतकरी गटाच्या रूपात एकत्र आले आणि सुरू झालं शेतीचं एक नवीन पर्व. एकतेत किती मोठी जादू असते हे अगदी पहिल्याच पावलावर सगळ्यांना पटलं. बी, बियाणे, खते आणि इतर निविष्ठा शेतकऱ्यांनी गटाने खरेदी केल्या आणि यातून मोठी बचत केली. एकमेकांचा हात हातात घेत शेतकरी एकसंध झाला आणि मजुरीचा प्रश्नही त्याने एकत्र येऊन इर्जिक पद्धतीने काम करत सोडवला. यातून एकत्र काम करण्याचा आनंद तर मिळालाच, सोबतच आर्थिक बचतही झाली. विज्ञानाची कास धरत शेतीच्या विविध तंत्रशुद्ध एसओपीचं या शेतकऱ्यांनी अगदी काटेकोरपणे पालन केलं. निसर्गाचा हात हातात धरत विषमुक्त शेतीची वाट धरली आणि शेवटी जादू झालीच. कधी नव्हे एवढं अफाट उत्पादन या शेतकऱ्यांनी घेऊन दाखवलं. 2021 मध्ये एकरी सरासरी 7 क्विंटल पर्यंत होणारं सोयाबीन 2022 मध्ये चक्क 11 क्विंटलवर जाऊन पोहोचलं. कापसाचंही उत्पादन 1.5 पट झालं. उडदाचं उत्पादनही जवळजवळ 2 पट झालं, तर बाजरीचं तसंच बटाट्याचंही एकरी उत्पादन 2 पेक्षाही जास्त मिळालं. एकीकडे कमी झालेला खर्च आणि दुसरीकडे वाढलेलं उत्पादन यामुळे शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा झाला आणि नफ्यात भरघोस वाढ झाली. फार्मर कपच्या आघाडीच्या गटांची आकडेवारी बघता 2021 मध्ये एकरी सरासरी 31,000 पर्यंत होणारा नफा हा चक्क 2 पेक्षाही जास्त होऊन एकरी 65,000 जाऊन पोहोचला. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा खुळखुळू लागला आणि मनात आनंद मावेनासा झाला. मग आपल्या या शेतकऱ्यांच्या अफाट कामगिरीचं कौतुक करण्यासाठी अवघा महाराष्ट्र एकवटला आणि सर्वत्र भरून उरला फक्त जल्लोष. आला आला हो फार्मर कप, आला आला हो फार्मर कप, आता बदलू शेतीचे रूप. आला आला हो फार्मर कप, आता बदलू शेतीचे रूप. एकतेची डागून तोप, एकतेची डागून तोप. आता उडवू समद्यांची झोप, आता उडवू समद्यांची झोप. आता उडवू समद्यांची झोप. जी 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 जी, आता उडवू समद्यांची झोप. जी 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 जी, आता उडवू समद्यांची झोप. जी जी.
वा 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 वा, काय तो आनंद, म्हणजे आनंदाचे डोही, आनंद तरंग. मला इथं उभं राहून आनंद वाटतो. तो तुम्हाला काय होत असणार. हा जल्लोष इथं थांबणार नाही, कारण मागच्या वर्षीप्रमाणे यंदाही पुन्हा एकदा आली आहे सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2023. डॅन फार्मर कप इज बॅक. आणि मागील वर्षीच्या अफाट यशामुळे यंदाच्या साली तर या स्पर्धेचा आवाका म्हणजे असा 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 वाढलेला आहे की शेतकरी गटांची संख्या चक्र झाली आहे दुप्पट. येस, दुप्पट. 39 तालुक्यात तब्बल 3000 पेक्षा जास्त शेतकरी गट तयार झाले आहेत. स्पर्धा अशी लई चुरशीची होणार आहे. हजारो शेतकऱ्यांचं प्रशिक्षण सुद्धा जल्लोषात पार पडलंय. शेतकरी एकत्र आलेत, गट तयार झालेत आणि स्पर्धेचं बिगुलही वाजलेलं आहे. पण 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 आम्हाला ठाऊक आहे की यंदा पावसानं जरा दांडीच मारली आहे, उशीर केलाय हो. त्यामुळे कसं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांवर यामुळंच दुबार पेरणीची वेळ आली आहे. पण दोस्तो, या नाजूक काळी एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबाबत मी आता तुम्हाला सांगणार आहे. ती गोष्ट म्हणजे पीक विमा. एकंदरीतच निसर्गाचा लहरीपणा बघता आपल्या पिकाचा विमा उतरवणं या काळात अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत यंदा महाराष्ट्र सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार हा पीक विमा, हा इन्शुरन्स तुम्हाला मिळणार आहे. किती? फक्त 1 रुपयात. यासंबंधीची संपूर्ण माहिती तसंच यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्क करू शकता किंवा महा ई सेवा केंद्र तसेच आपले सरकार सेवा केंद्र इथे जाऊनही माहिती मिळवू शकता. विमा भरण्यासाठीची शेवटची तारीख आहे 31 जुलै. 7च दिवस राहिलेत. त्यामुळे त्वरा करा. शेवटच्या दिवसाची वाट अजिबात बघत बसायची नाही आणि आजच्या आज जाऊन अर्ज करायचा. आणि दोस्तो, तुम्ही जर गटाने एकत्र आला असाल तर हे काम आणखी सोपं होऊ शकतं. आणि नेमकं हेच फार्मर कपच्या एका गटाने केलंय. कसं पाहूया. कारंजा लाड तालुक्यातील जयपूरमधल्या विजयपथ आणि प्रगती या 2 शेतकरी गटांनी यंदा पीक विम्याचं महत्त्व पक्क लक्षात घेतलं. शासनाकडून दरवर्षी पीक विमा योजना राबवली जाते. मागील वर्षी सुद्धा ती राबवली गेली. मागील वर्षी अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नव्हता, परंतु ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता आणि ज्यांनी नुकसान झाल्यानंतर आपल्या तक्रारी नोंदवल्या त्यांना त्याचा मोबदला मिळाला. परंतु जे शेतकऱ्यांनी विमा काढला नव्हता ते मात्र या मोबदल्यापासून वंचित राहिले आणि त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यावर्षी मात्र सर्वांनी विमा काढायचाच असं गटाने पक्क ठरवलं आणि एक नामी युक्ती काढत गावातच पीक विमा कॅम्प भरवण्याचा निर्णय घेतला. आमच्या संपर्कात असणारे अनेक समाजसेवी लोक आहेत की जे सेतू चालवण्याचं काम करतात. अशांशी आम्ही संपर्क केला आणि त्यामधील एकाने सर्व साहित्य या ठिकाणी आणलं आणि या ठिकाणी आम्ही त्याचा सेटअप तयार केला. हा कॅम्प फक्त गटातील शेतकऱ्यांसाठी नव्हता तर संपूर्ण गावासाठी खुला होता. आमची गावामध्ये खूप चांगली सोय झाली. नाहीतर आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आमचा वेळ पैसा खर्च झाला असता आणि आम्हाला त्राससुद्धा झाला असता. या कॅम्पमुळे गावातील जवळपास 100 शेतकऱ्यांचा पीक विमा, प्रवासाचा आणि इतर कुठलाही खर्च आणि वेळ वाया न जाता जवळजवळ मोफत उतरवला गेला. विजयपथ आणि प्रगती या शेतकरी गटांच्या पुढाकारामुळे आज जयपूर गावातल्या शेतकऱ्यांना निसर्गाच्या लहरीपणाशी लढायला विम्याची एक भक्कम ढाल हाती लागली आहे. क्या बात है, जबरदस्त. जयपूर गावच्या विजयपथ आणि प्रगती शेतकरी गटाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. काय हो, म्हणजे 1 रुपया, फक्त 1 रुपया, पण किती लाख मोलाचा आहे. म्हणून याकडे तुमचं अजिबात दुर्लक्ष होऊ देऊ नका. काहीही करा पण आजच्या आज पीक विमा घ्याच. मी पण आता घेतो. काय घेतो? एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा तुफान आलया. दोस्तो, यंदा आम्ही या कार्यक्रमात एक तुफानी गोष्ट करणार आहोत. तुफान आलया नाव आहे ना. नमस्कार. ब्रेक नंतर सर्वांचं पुन्हा एकदा तुफान आलयामध्ये स्वागत. दोस्तो, यंदा आम्ही या कार्यक्रमात एक तुफानी गोष्ट करणार आहोत. तुफान आलया नाव आहे ना. तर तुफानी गोष्ट कुठली? त्याचं काय आहे ना की फार्मर कपमध्ये दररोज इतक्या घडामोडी घडत असतात की तुम्हाला काय सांगावं काय वगळावं हे ठरवताना माझी तारांबळ उडते. म्हणून तुमच्या लाडक्या ABP चॅनलवर जसा एकदम बातम्यांचा एकामागोमाग एक असा भडीमार होत असतो ना, तसाच आता भडीमार आम्ही तुमच्यावर करणार आहोत. पण या बातम्या जरा वेगळ्या आहेत. या आहेत फार्मर कपच्या झटपट बातम्या. चला पाहूया.
लोहा तालुक्यातील शेलगावच्या बळीराजा शेतकरी गटाने एकत्र येऊन इर्जिक पद्धतीने 11 बैलजोड्या घेऊन वखरणी केली. सर्वांचाच कामाचा भार हलका झाला आणि कामही झटपट झालं. मंगरुळपीर तालुक्यातील नांदखेडा गावाच्या स्वराज्य शेतकरी गटाने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी सलग 18 दिवस एकत्र येऊन श्रमदान करत दगडी बंधारा उभारला. शहादा तालुक्यात प्रतिकूल परिस्थितीवर मात करत रवींद्र चौधरी आणि आरसिंग भिल्ल या 2 तरुणांनी शहादा तालुक्यातील दुर्गम भागातील शेतकऱ्यांना गट तयार करण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यांच्या पुढाकाराने 2 शेतकरी गट तयार झालेत. इर्जिकचं महत्त्व जाणून माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक गावातील क्रांतिज्योती महिला शेतकरी गटाने कंबर कसून काम केलं. न थकता न थांबता या गटाने सलग 50 दिवस एकमेकांच्या शेतात इर्जिक केलं. खटाव तालुक्यातील भोसरे आणि जायगाव येथील सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट, जिजाऊ महिला शेतकरी गट तसंच जयराम महिला शेतकरी गट यांनी वारकरी दिंडी काढत नाचू कीर्तनाचे रंगी म्हणत अनोख्या पद्धतीनं गटशेतीचा प्रसार केला. यावर्षी पाऊस उशिरा झाल्यानं उपलब्ध पाण्याचं काटेकोर नियोजन करता यावं यासाठी शेतकऱ्यांनी विहिरींच्या पाणी पातळीचं मोजमाप करत अंदाज घेतला. 39 तालुक्यातील 413 गावांमधील शेतकऱ्यांनी तब्बल 4213 विहिरींची पाणी पातळी तपासली. मोताळा तालुक्यातील रोहिणखेड गावच्या भूमिमाता महिला शेतकरी गटाने नामी युक्ती काढत खाद्यतेलाच्या जुन्या टाकाऊ डब्याच्या पत्र्यापासून अगदी कमी खर्चात पिवळे निळे चिकट सापळे तयार केलेत. दीर्घकाळ टिकणारे आणि किडींचा बंदोबस्त करणारे हे सापळे म्हणजे निसर्गपूरक विषमुक्त शेतीकडे टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. मंगरुळपीर तालुक्यातील आमची माती आमची माणसं या शेतकरी गटाने वर्गणी काढून ट्रॅक्टर एकत्र खरेदी केला. त्यामुळे गटातील सदस्यांचा मशागतीसाठी लागणारा खर्च आणि वेळ याच्यात बचत तर होणारच आहे, शिवाय गटातील अगदी सामान्य शेतकरी सुद्धा आज ट्रॅक्टरचा मालक बनलाय. वा जबराट. तर दोस्तो, फार्मर कप 2023 ची धूमधडाक्यात सुरुवात झालेली आहे. इकडे तिकडे चोहीकडे अनेक घडामोडी घडत आहेत. येणाऱ्या काळामध्ये यातून पुढे येणार आहेत अनेक किस्से, कहाण्या, गाथा आणि यशोगाथा. या सर्व रसाळ गोष्टी घेऊन आम्ही तुमची वेळोवेळी भेट घेणार आहोत. तेव्हा तुम्ही सुद्धा व्हा तयार. होऊया एका तुफानावर स्वार आणि भेटूया पुढच्या भागात, जेव्हा असेल एका आठवड्यानंतरचा रविवार. तोपर्यंत आमच्यावर आपुला जीव असावा आणि कळावे लोभ असावा. तुफान परत एकदा आलं या.